हा खाली किती यायचंय? आलोय भाई आम्ही आलो आलो लवकर आहे. हा हा टेन्शनच होतं. कॅमेरा चालू झाला ना सुचायचं बंद होते. तर आज आम्ही चाललेलो आहे. ते हॅश काय तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेलच, सांगायची गरज नाही. आणि आम्हाला मेहनत पण घ्यायची नाही सांगायची. पण आमची गाडी आलेली आहे, त्या गाडीने आम्ही जाणार आहे. त्यांना हात दाखवतोय, थांबणार आहे ते, थांबणार. काढा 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 काढा. माणसं आलेले आहेत, स्वागत करू आपण त्यांचं. म्हणजे यांना फोन करून अक्षरशः उठवायला लागतं. आणि इकडे आम्ही झोपत नाही, कुठे प्लॅन बनतोय. तर गाडी आली गाडी आली. तर अध्यक्ष महोदय हे दोन आहेत, ते सुरुवात करायची आहे. पण व्हिडिओची सुरुवात आम्हाला कोणालाच जमत नाही, कोणालाच नाही. तर उद्या चुकून व्हिडिओ व्हायरल वगैरे झाला तर क्रेडिट मलाच द्या. तो वहां से नीचे आना, नीचे पिक करतोय का? सॉरी, उजेड असा येतो. लाईट इम्पॉर्टंट आहे आना भाई वैसे ही. तर आज आम्ही चाललेलो आहे देवकुंडला. मेन रोड पे नीचे अनऑफिशियली चाललेलो आहे देवकुंडला. ऑफिशियली देवकुंड तसा बंदच आहे. आणि आम्ही टोटल 6 जण आहे. आणि आमचा ड्रायव्हर गाडी घेऊन लवकरात लवकर येत आहे. रस्ता भटकलेला आहे थोडाफार. भाडकाव रस्ता सुरुवातीलाच भटकला आहे. म्हणजे लाईव्ह लोकेशन देऊन असे लोक रस्ता भटकतात. म्हणजे काय गुगल मॅपची इज्जत काय आहे का नाही? हा, मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? उबर ते ब्लॉगर आहे ते. कसले ब्लॉगर, कशात काय आणि तिथं बोललो असतो. कंटेंट पाहिजे, कंटेंट. अपने को कंटेंट चाहिए भाई. ड्रायव्हर रस्ता पावसाळी अधिवेशनच्या निमित्ताने अध्यक्ष महोदय मी येथे आज घोषित करत आहे. इसका सपना था कि ग्रुप में ना एक मतलब ना पूरा ग्रुप मिलके एक कार ले लेते और वही घूमने के लिए यूज करते. वाह भाई, मैं बोला तू और मैं पार्टनरशिप में कार लेते हैं सेकेंड हैंड में. मैं 1 लाख डालता, तू 1 लाख डालता हूँ. हाँ, और वो सपना वो सपना ये था. नीचे तो और budget वो निकालने गए, 3 लाख की पड़ गई. और 2 लाख की गाड़ी का मतलब ना वो मारुति 800 ही बना देते फिर इतना यूज करके. भाई ये संडे को मेरे को गाड़ी चाहिए, अगले संडे को इसको चाहिए भाई, नेक्स्ट संडे को उसको चाहिए. जो के भाई का लेफ्ट मारो. सुमन, हाँ भाई लेफ्ट मार भाई. सुमन तेरी याद आ रही सबको. तू नेक्स्ट ट्रिप में आ जा. पैसा ना पीछे वाला बंदा भरेगा, टेंशन ना ले. उसको अच्छा लगा, उसको तेरा अच्छा लगा मतलब वो कंपनी भाई. समजून घ्या भावांनो, समजून घ्या तुम्ही, भावना समजून घ्या.
स्पेशल वर्ड में रहूंगा मैं. अरे नहीं, मजा येते ना रविवारचा शनिवार रविवारचा ह्यासाठी प्लॅन नव्हता केला की पब्लिक गर्दी कमी असेल बा असं गुरुवारी वगैरे. तर भाई आजच असं वाटतंय ना, गाड्या बघून तर असं वाटतंय ही गर्दी मजबूत आहे. 10-15 बाईक आहेत आणि 5-6 कार आहेत. बोलल्यावरती नाही बोललं तरी 60-70 लोकांची गर्दी आहेच. बघू आता. वो कपड़ा हो जाएगा आगे. मैंने जो रास्ता निकाला है ना, अरे ये चप्पल और भाई ये तूफानों में जो गिरे चप्पल से बोलते बोलते मट्टी उड़ा दिया. जेब में क्या हो जेब में क्या देवकुंडचा रस्ता तसा एवढा अवघड नाही आहे. जागोजागी पाट्या लावलेल्या आहेत गाववाल्यांनी, त्यामुळे सोपं आहे. एवढं काही टेन्शन नाही आहे. चला.
एक क्षण असं वाटलेलं देवकुंड आलाय, पण असं नाहीये. अजून इथून अर्धा तास बाकी आहे आणि आता खरी चढाई आहे. हो आणि अशा प्रकारे 2 मिनिटाच्या चढाईनंतर सगळ्या हाडाच्या ट्रेकरचे हाडं मोडलेले आहेत. माझे पण हाडं मोडलेले आहेत. बेकार चढ आहे. बायोमध्ये ट्रेकर लिहिणाऱ्यांचे हाल बघा. इंस्टा बायोमध्ये हाडाचे ट्रेकर, प्रोफेशनल ट्रेकर असे लिहिलेले आणि दुसरे कार्यकर्ते चपलेवरती. कधी पोहोचणार आहे एकच प्रश्न. आणि हो अजून एक सांगायचं आहे, फिरायला या पण अशा कार्यकर्त्यांसारखे चपला नका घालू. नायकी एक असं इकडं काही चालत नाही. डायरेक्ट टांगेपलटी घोडे पशार होतात. एका कार्यकर्त्याचे टांगेपलटी घोडे पशार झालेलेच आहेत खालीच. अर्धा तास बोलला ना, अजून 15-20 मिनटं असेल इथून. तिथं चढायला बोलणार, अजून तिथून अर्धा तास आहे. माझं बघू, मला तर वाटतं अजून 15-20 मिनटं असेल. पब्लिकचा आवाज यायला तर लागलाय. खाली भेटेल पण रियालिटी ही आहे. आणि अशा प्रकारे ट्रेकची सांगता झालेली आहे. आणि आता चिकन वाढायचं आहे हो म्हणून काय रे नुसता